पॅरट्स सगळे वेगवेगळ्या प्रकारचे. केवढं झाला जरा फिअर्स लुकिंग आहेत. हे बघ ना केवढा करायचं. क्रिम्झन रोझेला आणि काय येलो टेल्ड ब्लॅक कॅटो. क्रिम्झन आहे तेव्हा ना यो तो क्रिम्झन मागे आहे. कुठेच रे बाबा तो? हा तिथे. हा हा का? हा हा खा. काढला त्यांनी तो बघ ते बघ. ते बघा शिंगीत जावा काढला बरंच. कशी वरी आहे का शेंग? मला तो मागचा क्रिम्झन का कॅटो घ्यायचा. आमच्याकडे काही नाही आहे रे बाबांनो खायला. आम्ही काही देणार नाही आहोत तुम्हाला. काय चोचीला धार करतोयस का? हा बघ कसा शांत बसलाय पोपट इकडे. चल का चल. चल